मूड स्विंग्स का होतात? मूड स्विंग्स ही एक सामान्य घटना आहे आणि ती कोणालाही कधी होऊ शकते आणि हे बदल अचानक होतात. अगदी आनंदी वाटण्यापासून ते दुःखी आणि उदासीनतेपर्यंत असू शकतात. मूड बदलण्याची अनेक कारणे आहेत. हे बदल मेंदूतील न्यूरोट्रान्समीटरच्या पातळीवर परिणाम करू शकतात, ज्यामुळे भावनिक अस्थिरता येते. तणाव हे मूड बदलण्याचे एक सामान्य कारण आहे. जेव्हा आपण तणावग्रस्त असतो तेव्हा आपले शरीर कॉर्टिसॉल आणि ॲड्रेनालाईन सारखे संप्रेरक सोडते, जे आपल्या मनस्थिती आणि भावनिक स्थितीवर परिणाम करू शकतात. झोपेची कमतरता आणि खराब पोषण यामुळे देखील मूड बदलू शकतो. जेव्हा आपल्याला पुरेशी झोप मिळत नाही तेव्हा आपले शरीर थकले जाते, ज्यामुळे आपल्या मूडवर परिणाम होतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण संतुलित आहार घेत नाही तेव्हा आपल्या शरीराला योग्यरित्या कार्य करण्यासाठी आवश्यक पोषक तत्वे मिळत नाहीत, ज्यामुळे मूड बदलू शकतो. काही प्रकरणांमध्ये काही औषधे दुष्परिणाम म्हणून मूड बदलू शकतात. तुमची मनस्थिती वारंवार अशीच बदलत असल्यास मानसशास्त्रीय सल्ला घेण्याची गरज आहे. धन्यवाद.